We have studied that what is phenol, why phenols are acidic than aliphatic alcohols, aromatic alcohols. What will be the effect of substitution? Phenol varthi the substitutions zhale tar tyachi acidity vadte ki kami hote. This we have already discussed everything. Yes. Now today we are going to discuss as apan start karnar ahot. Qualitative test for phenol. Now, phenol cha qualitative test you are doing in the lab, okay? But this is included in the theory. That's why we are going to see. Now, already tumhi gila POC one cha practical madhe identification of compounds ke liye astil ki jacha madhe phenol cha pan ekada compound tumhala dilla asel identify karnyasathi. So tumhi chart vapurun you have done the identification of phenol. त्याच्यामध्ये तुम्हाला अल्फा नॅप्टॉल दिला असेल आयडेंटिफाय करायला, बीटा नॅप्टॉल दिला असेल. सो दिस दे हॅव ऑलरेडी गिव्हन फॉर द आयडेंटिफिकेशन दॅट टाइम. नाउ यू नो, यू मस्ट नो व्हॉट विल बी द आयडेंटिफिकेशन टेस्ट फॉर फिनॉल. दॅट्स वाय त्यांनी ते थिअरीमध्ये पण तुम्हाला स्टडीसाठी दिलेलं आहे. आता इथून पुढे जे पण कंपाऊंड आपण स्टडी करणार आहोत त्याच्या प्रत्येकाच्या जनरली ऍटलीस्ट सीटी किंवा आयडेंटिफिकेशन टेस्ट तरी तुम्हाला माहिती असला पाहिजे. So we will proceed. Qualitative test for phenol. कोणते आहे? So identification test of phenol. आता phenol मध्ये कुठला functional group आहे, त्याचं structure कसं आहे, तो acidic आहे की basic आहे, त्याच्या थोड्याशा melting point, boiling point, some of the physical chemical properties we have already discussed. ते आपण discuss केलेले आहे. So we'll proceed. Identification of phenol. The test used for the identification of phenol is फेरिक क्लोराईड टेस्ट. नाव काय आहे ती टेस्ट ऍक्च्युअली? कंपाऊंड विथ फिनॉल ग्रुप, एनी कंपाऊंड असेल, कुठलाही ड्रग मॉलिक्युल असेल की ज्याच्यामध्ये फिनॉल फंक्शनल ग्रुप इज प्रेझेंट, सो कंपाऊंड विथ फिनॉल ग्रुप विल फॉर्म अ व्हॉट टाईप ऑफ कलर घेता येतोय तो? ब्ल्यू, व्हायलेट, पर्पल, ग्रीन और रेड ब्राऊन कलर. कधी? अपॉन ऍडिशन ऑफ ऍक्विअस फेरिक क्लोराईड. So this is the first identification test for phenol functional group, that is ferric chloride test. And what is the result and observation of this test? Kay ahe result and observation? When ferric chloride reacts with phenol functional group, it is going to give the ferric it is going to give either blue, violet, purple, green or red color. This reaction can be used as a test for phenol. आणि फिनॉल फंक्शनल ग्रुप फेरिक क्लोराईड बरोबर रिएक्शन प्रोसीड करतोय. दॅट्स वाय दिस इज यूज्ड ऍज अ आयडेंटिफिकेशन टेस्ट फॉर फिनॉल. प्रत्येक फंक्शनल ग्रुपला त्याची त्याची एक आयडेंटिफिकेशन टेस्ट कन्फर्म आहे. सो आपल्याला जर दिलेल्या कंपाऊंड मध्ये फिनॉल फंक्शनल ग्रुप आहे की नाही हे जर आयडेंटिफाय करायचं असेल, सो दिस इज द फर्स्ट स्टेप. विच वन? फेरिक क्लोराईड टेस्ट. सो व्हॉट इज दॅट टेस्ट? फेरिक क्लोराईड टेस्ट इज फॉर water soluble phenol. He generally kutla phenol sathi ahe? Those phenols which are water soluble. So the reaction is three molecules of phenol plus ferric chloride solution in the presence of basic solvent. Basic solvent kutla vaparle apan? Pyridine. So in the presence of pyridine as a solvent, phenol functional group reacts with ferric chloride and give color complex of phenol. That means phenol ion complex. In the, that's phenol ion complex ka, because ferric means ion. So he is going to form a colored complex. This colored complex, it may be kutle kutle colors astil, ekta blue, violet, purple, green or red color. So in this manner ya paddhatine to it will, the phenol functional group react with ferric chloride and form blue, violet, purple, green or red color. Now what is the procedure of this test? Procedure kay ahe? The ferric chloride test is for phenol is not completely reliable for acidic phenol. Saglech acidic phenol he test positive dit nahi kiwa vyavasthit dit nahi, but can be administered by dissolving, there is a modification ahe tya test madhe, by dissolving 50 milligrams of the unknown compound in 0.5 ml of water for water alcohol mixture and add 1 to 2 drops of ferric chloride solution. Okay, so
So what happened in this case? It is going to give the observation a red or blue, green or purple color is observed. So this is the procedure. Hi procedure kuna sathi ahe? Those phenols which are water soluble. Kai procedure ahe? 50 milligram of the compound. We don't know the phenol functional group is there or not. Might nahi aplyala detect karayche. So the sample kiti ghenar apan? 15 milligram added in 0.5 ml of water. किंवा वॉटर अल्कोहोल मिक्सर जर तो वॉटर मध्ये कम्प्लिटली सोल्युबल नसेल दॅट्स व्हाय आपण काय घेतोय वॉटर अल्कोहोल मिक्सर आणि आपण 1 टू 2 ड्रॉप्स ऑफ 1% फेरिक क्लोराईड सोल्युशन इट विल गिव एज फिनॉल इज वॉटर सोल्युबल असल्यामुळे इट विल रिएक्ट विथ फेरिक क्लोराईड अँड गिव रेड ब्ल्यू ग्रीन ऑर पर्पल कलर ही झाली पहिली टेस्ट नाउ सेकंड टेस्ट बी अगेन इट इज अ फेरिक क्लोराईड टेस्टच बट for water insoluble phenols so what is the procedure water soluble phenols sathi procedure vegli ahe water insoluble phenols sathi procedure vegli ahe this is for water insoluble phenols or less reactive phenols okay ata water insoluble phenol asel tar tyacha sathi kon test ahe okay this is a more sensitive test for phenols consisting of dissolving or suspending the 15 milligrams of unknown compound in 0.5 ml of methylene chloride. See here, upon water ghetlela hai 0.5 ml because phenol is water soluble. Now here we are not going to take water. Instead of that, achai vajah apan kahi ghetto hai 0.5 ml of methylene chloride and adding 3 to 5 drops of ferric chloride solution in methylene chloride. See, इथं आपण फेरिक क्लोराईड सोल्युशन कसलं घेतो ऍक्विअस वॉटर मध्ये बनवलेलं फेरिक क्लोराईड सोल्युशन घेतोय कारण फिनॉल्स कसले आहेत वॉटर सोल्युबल फिनॉल्स आहेत नाउ हियर इन दिस केस फिनॉल्स आर नॉट वॉटर सोल्युबल सो दॅट्स व्हाय वी हॅव टेकन सोल्युशन सॉल्व्हेंट पण कुठलं घेतलंय मिथिलीन क्लोराईड आणि फेरिक क्लोराईडचं सोल्युशन पण कशामध्ये बनवलंय मिथिलीन क्लोराईड मध्ये बनवलंय ऍड अ ड्रॉप ऑफ पायरिडीन अँड स्टर पायरिडीन बेसिक सॉल्व्हेंट So, what is the observation? Addition of pyridine and stirring will produce color if phenols or enols are present. हे पण तेच कलर देणार आहे ब्ल्यू व्हायलेट ग्रीन पर्पल रेड बट असे फिनॉल की जे वॉटर मध्ये इनसोल्युबल आहे त्यांच्यासाठी आपल्याला कुठली टेस्ट करायची दिस इज द प्रोसिजर कंपाउंड प्लस 0.5 ml ऑफ मिथिलीन क्लोराईड ऍज अ सॉल्व्हंट then 3 to 4 drops of ferric chloride solution ki je pan apan kasha madhe banavlela ahe methylene chloride madhe and add a drop of pyridine addition of pyridine and stirring will produce color of phenol or enol present he water insoluble phenol sathi now uses of phenol atta apan kay baghitle qualitative test phenol ekada compound madhe present ahe ki nahi he apan kasha paddhatine confirm karto जर फिनॉल वॉटर सोल्युबल असेल देन टेस्ट नंबर 1 किंवा प्रोसिजर नंबर 1 इफ फिनॉल इज वॉटर इनसोल्युबल देन प्रोसिजर नंबर 2 हे आपण बघितलं ना हे आपण आपण गेले 3-4 लेक्चर शिकतो आहोत व्हॉट इज फिनॉल व्हाय फिनॉल्स आर ऍसिडिक इन नेचर का फिनॉल्स ऍसिडिक आहेत ऍलिफॅटिक अल्कोहोल आणि ॲरोमॅटिक अल्कोहोल पेक्षा काय त्यांच्यामध्ये प्रॉपर्टीज आहेत त्याच्यानंतर फिनॉल जर सबस्टिट्यूट केला आपण मिथाइल फंक्शनल ग्रुपने तर तो ऍसिडिटी वाढवतो की ऍसिडिटी कमी करतो फिनॉल जर आपण नायट्रो ग्रुपने सबस्टिट्यूट केला तर तो ऍसिडिटी वाढवतो की कमी करतो नंतर व्हाट आर द रीजन्स काय कारण आहेत फिनॉल्स आर ऍसिडिक इन नेचर हे सगळं आपण बघितलं त्यांच्या पीके व्हॅल्यूज दिस वी हॅव ऑलरेडी सीन नाउ टुडे वी हॅव सीन आयडेंटिफिकेशन टेस्ट फॉर फिनॉल दॅट इज क्वालिटेटिव टेस्ट फॉर फिनॉल नाउ वी आर प्रोसिडिंग फर्दर आपण आता काय शिकतो आहोत यूजेस ऑफ फिनॉल अप्रॉक्सिमेटली 2/3 ऑफ द टोटल फिनॉल प्रोड्यूस्ड वर्ल्ड वाइड इज यूज्ड टू प्रिपेअर रिएजंट्स यूज्ड इन द प्लास्टिक मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री ओके सो फिनॉल इज यूज्ड इन द प्लास्टिक मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री सो वी नो प्लास्टिक इज very important constituent of our life and
प्लास्टिक मैन्युफैक्चरिंग करता कुछ फिनॉल इज यूज एज अ मटेरियल. नाउ द पॉलिमराइजेशन रिएक्शन ऑफ फिनॉल विथ फॉर्मलडिहाइड इज यूज कमर्शियली टू प्रिपेयर फिनॉलिक रेजिन्स. आणि फिनॉल आणि फॉर्मलडिहाइडचं जेव्हा आपण पॉलिमरायझेशन पॉलिमरायझेशन म्हणजे सेम कंपाउंड त्याच त्याच पद्धतीनं परत परत जॉईन होणार. जसं की स्टार्च स्टार्च काय आहे पॉलिमर ऑफ ग्लुकोज. म्हणजे ग्लुकोजचे एन नंबर ऑफ कंपाऊंड जेव्हा एकमेकांशी जॉईन होतील तेव्हा स्टार्च तयार होणार आहे. समजतंय. सेल्युलोज सेल्युलोज इज ऑल्सो सेल्युलोज म्हणजे तुमच्या घराचे लाकूड असेल लाकडाचे जे पण काही मटेरियल असतील तो पण पॉलिमर आहे. कुणाचा ग्लुकोजचा पॉलिमर आहे. तशाच पद्धतीनं जर आपण फिनॉल आणि फॉर्मल्डिहाइडचा पॉलिमर बनवायला गेलो तो पॉलिमर कशासाठी वापरतात. इट इज यूज फॉर द प्रिपरेशन ऑफ फिनॉलिक रेझिन. नाउ फिनॉल इज ऑल्सो यूज इन द स्टडी अँड एक्स्ट्रॅक्शन ऑफ बायोमोलिक्युल. फिनॉल हा एक स्टार्टिंग मटेरियल म्हणून वापरला जातो कशामध्ये एक्स्ट्रॅक्शन ऑफ बायोमोलिक्युल्स. एक्स्ट्रॅक्शन यु नो एखादा कॉन्स्टिट्युएंट जर आपल्याला एखाद्या प्लांट मटेरियल पासून बाजूला काढायचं असेल त्याला म्हणतात एक्स्ट्रॅक्शन. जसं की तुमच्या घरामध्ये आता काढा बनवत असतील या एन्व्हायरमेंटमध्ये सो दिस प्रिपरेशन ऑफ काढा इज नथिंग बट एक्स्ट्रॅक्शन प्रोसिजर. म्हणजे त्या वनस्पतीमध्ये जी जी काही मेडिसिनल व्हॅल्यू असतील त्या आपण एक्स्ट्रॅक्ट करून घेतो वॉटर सॉल्व्हेंट वापरून. सो सिमिलरली फिनॉल इज ऑल्सो यूज इन द स्टडी अँड एक्स्ट्रॅक्शन ऑफ बायोमोलिक्युल. Molecular biology finds application of phenol in the extraction of nucleic acid from tissue samples for further investigation. He is a phenology uses paina kay plastic industry madhe dusra preparation of phenol resins tisra phenol is also used in the extraction of biomolecule. Then phenol is also used in the cosmetic industry. Okay, so this is for ladies section. It is also used in the cosmetic industry in the manufacturing of sunscreen, skin lightening cream and hair coloring solutions. So this is used in the cosmetic kiwa phenol cha vapar kute kela jato cosmetics che synthesis karnyasathi. Then phenol is also a versatile precursor to large collection of drug that is for the preparation of aspirin but also only herbicides and pharmaceutical drugs. See aspirin sagana hydrolog molecule maithi asnar hai aspirin antipyretic analgesic ahe to so tacha synthesis madhe pan aplyala kunachi garaj lagte. Phenol is used as a precursor. Precursor manje starting material for the formation of or for the synthesis of aspirin. So kai kai uses bagitle used in plastic industry then for the preparation of phenolic resins then extraction of biomolecules okay then for the extraction of nucleic acid manje nitrogenous bases jar ekada compound pasun ekada plant material pasun aplyala derive karayche asel that time and it is also used in the synthesis of aspirin. So this is the uses of phenol. Now we are going to study examples of phenol molecules. These are there in your study. Okay, now the crisol is there in your study, resorcinol is there in your study and naphthol. Hey, teen kay ahet he phenol che derivatives ahet. Phenol like tar tani substitute kela asel kiwa phenol cha structure madhe thode she modification keli astil ani he teen derivatives apan tayar kelele ahet. Kutle kutle? Crisol, resorcinol ani naphthol. So these are the examples of phenol. हे तुमच्या सिलेबस मध्ये आहे. सो आपण त्या कंपाऊंडचं काय काय शिकायचंय व्हॉट इज दे म्हणजे ते काय आहेत ऍक्च्युली त्यांच्या फिजिकल केमिकल प्रॉपर्टीज आणि युजेस हे आपल्याला शिकायचंय. सो फर्स्ट एक्झाम्पल ऑफ फिनॉल कुठला फिनॉल आहे क्रिसॉल. क्रिसॉल आपण ऑलरेडी त्याचं स्टडी केलेलं आहे. क्रिसॉल इज व्हॉट इफ जर फिनॉल मध्ये आपण मिथाईल ग्रुपचं सबस्टिट्यूशन केलं मग ते मिथाईल ग्रुपचं सबस्टिट्यूशन अर्थ पोझिशनला असेल मेटा पोझिशनला असेल किंवा पॅरा पोझिशनला असेल हे जर सबस्टिट्यूशन केले तर फिनॉल कशामध्ये कन्वर्ट होतो क्रिसॉल मध्ये. मग काय आहे हे क्रिसॉल. क्रिसॉल्स आर ऍक्च्युअली हायड्रॉक्सी टोल्युइन. टोल्युइन म्हणजे काय
बेंझीन रिंगला जर मिथाइल ग्रुप अटॅच असेल तर आपण त्याला टोलीन म्हणतो. फिनाइल ग्रुपला जर आपण मिथाइल ग्रुप अटॅच केला तर त्याला आपण काय म्हणणार आहोत? क्रिसॉल. व्हॉट इज क्रिसॉल? इट इज अ हायड्रॉक्सी टोलीन आर दी ऑर्गॅनिक कंपाऊंड विच आर मिथाइल फिनॉल. सी, त्याला मिथाइल फिनॉल पण म्हणतात किंवा हायड्रॉक्सी टोलीन पण म्हणतात. आपण त्याला कसे नॉमिनक्लेट करतोय त्याच्यावरती डिपेंड आहे. दे आर वाईडली ऑकरिंग नॅचरल अँड मॅन्युफॅक्चर्ड ग्रुप ऑफ अरोमॅटिक ऑर्गॅनिक कंपाऊंड. हे खूप मोठ्या प्रमाणात तयार केले जातात. विच आर कॅटेगराइज्ड ॲज फिनॉल्स. त्यांना कोणत्या कॅटेगरीमध्ये टाकलेलं आहे? फिनॉल कॅटेगरीमध्ये, कारण त्यांचा फंक्शनल ग्रुप कुठला आहे? फिनॉल. क्रिसॉल्स हॅव काय प्रॉपर्टीज आहेत किंवा काय युजेस आहेत त्याचे? इट इज यूज्ड टू हॅव अ डिसइन्फेक्टंट अँड करोझिव्ह इफेक्ट ड्यू टू डिग्रेडेशन ऑफ प्रोटीन. सी, त्यांचा यूज काय आहे? ते एकतर डिसइन्फेक्टंट म्हणून वापरतात किंवा करोझिव्ह इफेक्ट. करोझिव्ह इफेक्ट मीन्स इरिटेशन, स्किनला इरिटेशन होतं. इफेक्ट ड्यू टू काय करतात ते? प्रोटीनचं डिग्रेडेशन करतात. डिग्रेडेशन ऑफ प्रोटीन मीन्स व्हॉट? प्रोटीनचं ब्रेकडाऊन करतात ते. प्रोटीनला जो काही फंक्शनल प्रोटीन असतात त्या फंक्शनल प्रोटीनचं कन्वर्जन करतात. डिग्रेडेशन ऑफ प्रोटीन. आता काय फॉर्म्युले आहेत? टाइप्स ऑफ फिनॉल, टाइप्स ऑफ क्रिसॉल. थ्री टाइप्स ऑफ क्रिसॉल्स आहेत. ऑर्थोक्रिसॉल, मेथाक्रिसॉल अँड पॅराक्रिसॉल. सो दीज आर द स्ट्रक्चर्स ऑफ द डेरिव्हेटिव्ह ऑफ क्रिसॉल. क्रिसॉल ऍक्च्युअली काय? मिथाइल सबस्टिट्यूटेड फिनॉल, त्याला आपण काय म्हणतो? क्रिसॉल. मग ते सबस्टिट्यूशन अर्थ पोझिशनला आहे और पॅरापोझिशन और मेटापोझिशन, डिपेंडिंग अपॉन दॅट दे हॅव नॉमिनक्लेटेड. ऑर्थोक्रिसॉल, मेटाक्रिसॉल अँड पॅराक्रिसॉल. ना त्यांचे केमिकल नेम्स काय आहेत? सिस्टमॅटिक नेम टू मिथाइल फिनॉल. कारण इफ वी आर गोइंग टू नंबर दिस चेन, सो दिस इज द वन कार्बन अटम अँड दिस विल बी द सेकंड कार्बन अटम. सो दिस इज टू मिथाइल फिनॉल, थ्री मिथाइल फिनॉल अँड फोर मिथाइल फिनॉल. इट इज ऑल्सो नोन एज ऑर्थोक्रिसॉल, मेटाक्रिसॉल अँड पॅराक्रिसॉल. त्यांचं मॉलिक्युलर वेट काय आहे? सी, दीज आर आयसोमर्स ऑफ क्रिसॉल. आयसोमर मीन्स व्हॉट? आयसोमर मीन्स सेम केमिकल फॉर्म्युला बट डिफरंट स्ट्रक्चरल फॉर्म्युला. येस, सो सगळ्यांचा मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे, सी सेवन एच ए ओ. बट सगळ्यांचं मॉलिक्युलर वेट काय येणार? 108.40 इज द मॉलिक्युलर वेट ऑफ फिनॉल. आयसोमर्स मीन्स व्हॉट? सेम केमिकल फॉर्म्युला, सेम एटॉमिक मास, बट डिफरंट स्ट्रक्चरल फॉर्म्युला. सी, त्यांच्या स्ट्रक्चरमध्ये डिफरन्स आहे म्हणून ते काय आहेत? एकमेकांचे आयसोमर्स ऑफ ईच अदर. दीज आर दी आयसोमर्स ऑफ क्रिसॉल. सो दे आर कलरलेस क्रिस्टल्स. देन देअर डेन्सिटी इज अप्रॉक्सिमेटली 1. दे आर सोल्युबल इन वॉटर. हे जर कंपाऊंड आपल्याला आयडेंटिफाय करायचे असतील लॅबमध्ये तर आपल्याला कुठली टेस्ट लागणार? ऍक्विअस फेरिक क्लोराईड टेस्ट. कारण ते काय आहे? वॉटरमध्ये सोल्युबल आहे. त्यांचा मेल्टिंग पॉईंट इज टू मच लेस. सी, their melting point is approximately 20 to 35, boiling point and acidity. See, all crystals are acidic in nature. Generally, closer to each other. Then, uses of crystal. Kaya hai crystal's uses? What we have seen related to crystal? Crystals we have seen. What is crystal? Their use and physicochemical properties. Structure baghitli apan. Now, what are the uses of crisol? Mixed crisols are used as a disinfectant. Mixed manje teen prakarche crisols, ortho, meta ani para. Tik gopal kasha sathi vaparli jata? It is used as a disinfectant. It is also used as a tancha ajun ek kay use ahe? Disinfectant manje ekada surface disinfect karaycha asel tar. Now we are in the corona pandemic situation, so to ekada surface table asel, floor asel, ekada object asel, त्याला डिसइन्फेक्ट करण्यासाठी काय त्याला वापरले जातात? हे क्रिसॉल्स वापरले जातात. सो क्रिसॉल्स आर यूज एज अ डिसइन्फेक्टंट. इट इज ऑल्सो यूज एज अ प्रिझर्वेटिव्ह अँड वूड प्रिझर्वेटिव्ह. सी, वूड मीन्स वूड मटेरियल जर आपल्याला प्रिझर्व करायचं असेल, सो दॅट टाइम क्रिसॉल इज यूज. आता प्रत्येकाचे सेपरेट यूजेस. ऑर्थो क्रिसॉल इज यूज एज अ सॉल्व्हंट, डिसइन्फेक्टंट अँड इट इज ऑल्सो यूज एज अ केमिकल इंटरमिजिएट. काय युजेस आहेत? तो एकतर सॉल्व्हंट म्हणून वापरत जातो रिॲक्शन्समध्ये,
देन डिसइन्फेक्टंट, डिसइन्फेक्टंट बघितलं आपण एखादा सरफेस जर डिसइन्फेक्ट करायचा असेल तर. अँड द नेक्स्ट वन इज केमिकल इंटरमिजिएट, म्हणजे एखाद्या कंपाऊंडचं सिंथेसिस करायचं असेल त्याच्यापासून तर इट इज यूज्ड एज अ केमिकल इंटरमिजिएट. नाउ नेक्स्ट मेटाक्रिसॉल. नाउ व्हाट इज द नेक्स्ट यू टाइप ऑफ क्रिसॉल? मेटाक्रिसॉल. व्हाट आर द युजेस? त्याचे काही युजेस आहेत. इट इज यूज टू प्रोड्यूस सर्टन हर्बिसाइड्स. हर्बिसाइड्स मीन्स इट इज किलिंग द हर्ब्स एज अ प्रिकर्सर टू द पॅरेंट्रोइड इन्सेक्टिसाइड्स. मीन्स मेटाक्रिसॉल इज यूज्ड एज अ इन्सेक्टिसाइड्स टू प्रोड्यूस अँटीऑक्सिडंट्स अँड टू मॅन्युफॅक्चर एक्सप्लोजिव्ह, दॅट इज 2,4,6 ट्रायनायट्रो मेटाक्रिसॉल. सो मेटाक्रिसॉल इज टू मच टॉक्सिक इन नेचर, म्हणून तो कशामध्ये वापरला जातो? त्याची टॉक्सिसिटी जास्त आहे म्हणून तो काय कशासाठी वापरला जातो? इट इज यूज्ड फॉर द सिंथेसिस ऑफ इन्सेक्टिसाइड एज वेल एज इन द मॅन्युफॅक्चरिंग ऑफ, आम्ही कशासाठी वापरला जातो तो? इन द मॅन्युफॅक्चरिंग ऑफ एक्सप्लोजिव्स. देन पॅराक्रिसॉल. पॅराक्रिसॉल इज यूज्ड लार्जली इन द फॉर्मेशन ऑफ अँटीऑक्सिडंट्स अँड इन द फ्रॅग्रन्स अँड डाय इंडस्ट्री. Whereas, the paracrisol uses upon discuss kere, dapko kashasari vaparla zato, it is used in the formation of antioxidants and the formation of dye. Now, all crisols she uses, it is used in the synthesis of drug. See, drug molecules are synthesis karne sa ki pan crisol vaparla zato. So, it is used for the, orthocrisol is used for the synthesis of carvacrol. Metacrisol is used for the synthesis of toliprolol and tolamolol, and paracrisol is consumed mainly in the production of antioxidants, that is betalated hydroxytolium. Everybody has to screenshot this slide and you have to find out the uses of these drug molecules. Please screenshot this slide and you have to find out the uses of this drug molecule. Kichachamade orthocrisol, मेटाक्रिसॉल अँड पॅराक्रिसॉल इज यूज इन द सिंथेसिस ऑफ दिस ड्रग मॉलिक्युल. या सगळ्यांनी याचे युजेस या ड्रग मॉलिक्युलच्या कॅटेगरीज शोधून काढायचे आणि दे आर देअर इन द मार्केट ऑर नॉट दिस यू हॅव टू फाइंड आउट. शॅल आय प्रोसीड फॉर द नेक्स्ट लाईन? यू हॅव टू स्क्रीनशॉट दिस लाईन अँड दिस इज यू हॅव टू डन एज अन असाइनमेंट. नाउ व्हाट आर द हेल्थ हजार्ड्स फॉर द फिनॉल्स किंवा क्रिसॉल? Acute inhalation exposure by human. Health hazard म्हणजे त्याच्यापासून आपल्याला धोका आहे का? Yes, it is dangerous to our health. So health hazard of phenols, acute inhalation. खूप जास्त प्रमाणात, okay, acute means in smaller extent if we have inhale केलं आपण त्याला, exposure by human to mixed crisols resulting in respiratory tract irritation. आपल्या respiratory tract ला काय होतं? इरिटेशन होतं. विथ द सिम्पटम्स सच एज काय काय होतं? ड्रायनेस, नेसल कॉन्स्ट्रिक्शन, श्वास घ्यायला प्रॉब्लेम येतो अँड थ्रोट इरिटेशन, घशामध्ये खवखव होते. मिक्स्ड क्रिसॉल्स आर ऑल्सो स्ट्रॉंग डर्मल इरिटंट, स्किनला पण त्याचं इरिटेशन होतं. जर हे कमी प्रमाणात आपण इनहेल केलं तर किंवा टचमध्ये आलं तर क्रोनिक इफेक्ट, इट इज नॉन कॅन्सरस. कॅन्सर प्रोड्युसिंग नाही आहे बट क्रोनिक आहे. आता क्रोनिक इफेक्ट्स काय आहे? नो इन्फॉर्मेशन इज अवेलेबल ऑन द क्रोनिक इफेक्ट ऑफ मिक्स्ड क्रिसॉल इन ह्युमन. ओके, सो नो इन्फॉर्मेशन इज अवेलेबल ऑन द क्रोनिक इफेक्ट ऑफ मिक्स्ड क्रिसॉल इन आपल्यामध्ये, ह्युमन बीइंग मध्ये अवेलेबल नाही आहे इन्फॉर्मेशन. बट अॅनिमल स्टडीज हॅव रिपोर्टेड इफेक्ट ऑन, कुठे कुठे इफेक्ट आहे जर आपण खूप जास्त प्रमाणात त्याचा बॉडी एक्सपोजर झाला तर, इफेक्ट ऑन ब्लड, लिव्हर, किडनी, CNS एज वेल एज रिड्यूस्ड बॉडी वेट, वजन कमी होतं फ्रॉम ओरल अँड इनहेलेशन एक्सपोजर टू द मिक्स क्रिसॉल. सो हेल्थ हजार दोन प्रकारचे आहेत, ॲक्यूट आणि क्रोनिक. ॲक्यूटमध्ये रेस्पिरेटरी इरिटेशन अँड स्किन इरिटेशन, क्रोनिकमध्ये इन्फॉर्मेशन इज नॉट अवेलेबल इन द ह्युमन बीइंग. ह्युमन बीइंगवरती त्याचा स्टडी झालेला नाही आहे. क्रोनिक इन्फ्लमेशन किंवा क्रोनिक इन्फॉर्मेशन मध्ये काय आहे? सिव्हिअर इफेक्ट ऑन द ॲनिमल्स. ओके, नाव
पॅरेंथ्रॉइड इन्सेक्टिसाइड इथे आपण बघितलं क्रिसॉल इज यूज एज अ प्रिपरेशन ऑफ पॅरेंथ्रॉइड इन्सेक्टिसाइड. सो पॅरेंथ्रॉइड इन्सेक्टिसाइड म्हणजे काय, दीज आर स्पेशल क्लास ऑफ ऍक्टिव्ह इनग्रेडियंट फाउंड इन मेनी ऑफ द मॉडर्न इन्सेक्टिसाइड्स फाउंड ऑन स्टोअर शेल्स अँड यूज्ड बाय द पोस्ट मॅनेजमेंट. म्हणजे इट हा एक कीटकनाशक म्हणून वापरला जातो. ओके, नाव आपला सेकंड फिनॉल आहे रिसॉर्सिनॉल. व्हॉट इज रिसॉर्सिनॉल? रिसॉर्सिनॉल इज बेन्झीन डायऑल. जर आपण बेन्झीन रिंगला दोन हायड्रोक्सिल ग्रुपने सबस्टिट्यूट केलं तर इट इज नोन ॲज बेन्झीन डायऑल, किंवा त्याला काय म्हणतात रिसॉर्सिनॉल. जर आपण त्याचं IUPAC नॉमिनेट केलं तर त्याचं काय नाव आहे बेन्झीन 1,3-diol. दॅट मीन्स अल्टरनेट पोझिशनला हायड्रोक्सिल ग्रुप जर सबस्टिट्यूट असेल तर त्या कंपाऊंडला काय म्हणतात बेन्झीन 1,3-diol. ओके, सो दीज आर द अदर नेम्स ऑफ रिसॉर्सिनॉल. मॉलिक्युलर फॉर्म्युला C6H6O2. ओके, टू हायड्रोक्सिल ग्रुप, दॅट्स वाय O2. मॉलिक्युलर वेट 110. इट इज व्हाईट सॉलिड. Faint odor, density is 1.2, melting point 110 and boiling point 277. See, it is also soluble in water. त्याची पण हा पण कंपाउंड आहे जो काही रिसॉर्सिनॉल आहे तो पण वॉटरमध्ये सोल्युबल आहे. म्हणजेच आपण फर्स्ट एड यूज करणार कशासाठी, जर या कंपाऊंडला आयडेंटिफाय करायचं असेल दॅट टाइम वी आर गोइंग टू यूज फर्स्ट टेस्ट, दॅट इज ऍक्विअस स्टेरिक क्लोराईड. सी ऍसिडिटी pK व्हॅल्यू त्याची कमी आहे कुणापेक्षा, क्रिसॉलपेक्षा. म्हणजे हा क्रिसॉलपेक्षा जास्त ऍसिडिक आहे. ओके, जेवढी pK व्हॅल्यू कमी तेवढी ऍसिडिटी जास्त. दॅट मीन्स रिसॉर्सिनॉल इज मोर ऍसिडिक दॅन क्रिसॉल. नाव युजेस ऑफ रिसॉर्सिनॉल काय आहे, युजेस. इट इज अन अँटीसेप्टिक अँड डिसइन्फेक्टंट अँड इज यूज्ड अप टू 5-10% इन ऑइंटमेंट इन द ट्रीटमेंट ऑफ chronic skin disease such as psoriasis, hidradenitis and suprabdava, eczema. हे काय आहेत सगळे स्किन इन्फेक्शन. वन मोर असाइनमेंट. ओके, ह्या सगळे स्किन इन्फेक्शन आहेत. आता याच्यामध्ये स्किन वरती फोडी आलेले असतात, ह्यामध्ये hidradenitis and suprabdava. Now one more assignment, take a screenshot or at least write down the names and you have to find out the meaning of these words. Already I have given. हे सगळे स्किन डिसीज आहेत. सोरायसिस म्हणजे इरिटेशन होतं स्किनला आणि ते इन्फेक्शन पूर्ण बॉडीवरती वाढत जातं. हिड्रॅडेंटिस मीन्स सेम, लेजन्स येतात असे पॅच येतात आणि फोडी येतात की ज्यामध्ये पाणी अक्युम्युलेट झाल्यासारखं दिसतं. सुप्रायटिव्हा इट सेम एज लाईक दिस आणि एक्झिमा. सो इट इज यूज एज अ अँटीसेप्टिक अँड डिसइन्फेक्टंट. Kitty, it is used in 5-10% in the ointment for the treatment of these are the chronic skin diseases. It has also been employed as a great treatment madhe kon vaparla jato resource. It has been also employed in the treatment of today gastric ulcer in a dose of 125 to 250 milligram in the pills, manje tablet available ahe. Ha kashacha treatment madhe vaparla jato, जर आपल्याला गॅस्ट्रिक अल्सर झाला असेल तर. सो गॅस्ट्रिक अल्सर ट्रीट करण्यासाठी काय वापरतात रिसॉर्सिनॉल, किती डोस मध्ये 125 to 250 मिलीग्राम. अँड इट्स सेड टू बी अनाल्जेसिक अँड हिमोस्टॅटिक, दॅट इज स्टॉप ब्लीडिंग इन इट्स ऍक्शन. का वापरला जातोय तो गॅस्ट्रिक अल्सरच्या ट्रीटमेंटमध्ये, अनाल्जेसिक आहे म्हणजे पेन रिड्यूस करतोय. सी गॅस्ट्रिक अल्सर इज टू मच पेनफुल, सो ते पेन रिड्यूस करण्याचं पण काम कोण करत आहे रिसॉर्सिनॉल करत आहे. आणि जे काही ब्लीडिंग होत असणार आहे त्या अल्सरमुळं ते पण थांबवण्याचं काम रिसॉर्सिनॉल करतोय. दॅट्स वाय इट इज यूज्ड इन द ट्रीटमेंट ऑफ गॅस्ट्रिक अल्सर. आता 2% सोल्युशन, व्हेरी डायल्यूट सोल्युशन, इट इज यूज्ड टू ट्रीट एक्सटर्नल वजायनल इचिंग अँड इरिटेशन. सो हे सगळं ट्रीट करण्यासाठी कोण वापरला जातो रिसॉर्सिनॉल. रिसॉर्सिनॉल इज स्किन प्रोटेक्टंट अँड and it is topical analgesic. See, आतापर्यंत आपण बघितलं जनरली तो सगळ्या कशाच्या ट्रीटमेंट मध्ये वापरला जातोय, स्किन रिलेटेड डिसऑर्डर मध्ये रिसॉर्सिनॉलचा यूज आहे. आणि तो काय वापरला जातो ऍज अ टॉपिकल अनाल्जेसिक म्हणून पण तो वापरला जातो.
So this is a data related to resource. हे झाले medicinal uses, त्याच्या treatment मध्ये कशाच्या कशाच्या treatment मध्ये वापरला जातो ते. Now chemical uses. It is used in the production of dye as well dyes. Dye means shai किंवा एखादे color. So dye as well dye च्या synthesis मध्ये कोण वापरला जातो? Resorcinol and plasticizer, plastic industry मध्ये, and as a UV absorber in the resins. Resorcinol is an analytical reagent for the determination of ketoses. See, तुम्ही बायोकेमिस्ट्रीच्या प्रॅक्टिकल मध्ये फ्रुक्टोजची आयडेंटिफिकेशन टेस्ट बघितली असेल. कुठली टेस्ट? फ्रुक्टोज आणि सुक्रोजला ही टेस्ट वापरतात. कुठली? सेलिव्हिनॉफ्स टेस्ट. तुम्ही केलं असेल ना प्रॅक्टिकल, त्याच्या वेळी तुम्ही सेलिव्हिनॉफ्स टेस्ट केली असणार. मी जनरली कुणासाठी वापरता? किटोजेस साठी. आता किटोजेस कोण आहे? फ्रुक्टोज आणि सुक्रोज. सो त्यांच्या आयडेंटिफिकेशन मध्ये ही सेलिव्हिनॉफ्स टेस्ट वापरतात. आणि सेलिव्हिनॉफ्स टेस्ट मध्ये काय आहे? इट इज कंटेनिंग resorcinol. Resorcinol react with formaldehyde to form a thermoset resin which can form a basic of aerosol. जेव्हा resorcinol formaldehyde बरोबर react होतो तेव्हा it is used in the preparation of aerogel, that is frozen smoke. So these are the uses of आपण resorcinolचे काय बघितले? physical chemical properties discuss केली. Then medicinal uses and chemical uses we have discussed. कुणाचे? Of resorcinol. Now our third compound is naphthol. This we will see in the next lecture because time is about to end up. That's why you have to in the chat box you have to write your roll numbers so that I can take out screenshots of the same. Come on, do it fast. Last. Come on, write down your roll numbers fast. Only that much? Okay. Okay, and one more thing, the blueprint of the same received yesterday only. I will share to you soon. Okay, all have written their roll numbers. All of you written their roll numbers.